कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद। प्राधान्याने येणाऱ्या 100 ग्रामपंचायतींनाच प्रवेश मर्यादित। आजच संपर्क साधा 9860 335458 किंवा 8275 632413 किंवा 9405 46 67 70। रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल, कुडाळ येथे कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं। नमस्कार असिगाव, मी अभिनेता अंशुमन विचारे। कोकणशाहीच्या वतीने नवीन उपक्रम नेहमीच राबवले जात असतात। यावेळेला आणखीन एक या उपक्रमात भर पडले ते म्हणजे सरपंच परिषद। मला असं वाटतं आपल्या ग्राम विकासासाठी नवीन उपक्रम येण्यासाठी, नवीन आयडिया देण्यासाठी अशा परिषदा होणं फार गरजेचं आहे। तर मला असं वाटतं सगळ्यांनी या परिषदेला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद द्या आणि आपल्या गावाचं, आपल्या आसपासच्या परिसराचं जास्तीत जास्त प्रोग्रेस कशी होईल याकडे आपण लक्ष देऊया। माझ्याकडून त्या सर्व परिषदेला खूप खूप शुभेच्छा। ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। या भव्य दिव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा।